संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाने मिळालेला आहे आणि भविष्यामध्ये असा कोणताही राज्यपाल देशातला सत्ताधारी पक्षाच्या मेहरबानीमुळे जो निवडला जातोय तो अशा पद्धतीचं बेकायदेशीर काम करणार नाही अशी मला खात्री आहे। त्याचबरोबर एक नैतिकता पाळून आत्ताचे शिंदे सरकार आणि देवेंद्र सरकार म्हणजे मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे। कारण सर्वोच्च न्यायालयाने व्हीप नियुक्तीचा अधिकार पूर्णपणे पक्षप्रमुखांचा असतो हे आता स्पष्ट केलेलं आहे। त्यामुळे पक्षप्रमुखांनी नियुक्त केलेले व्हीप सुनील प्रभू हेच कायम राहिलेले आहेत आणि या गद्दार लोकांनी नियुक्त केलेले जे व्हीप होते त्यांची गच्छंती झालेली आहे। त्याचबरोबर अध्यक्षांकडे हा निर्णय गेलेला आहे। अध्यक्षांकडे जरी निर्णय गेला तरी व्हीप जे आहेत व्हीप बजावण्याचा अधिकार नियुक्तीचा अधिकार हा मूळ पक्षाचा असतो। त्यामुळे माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी जे व्हीप नियुक्त केले होते सुनील प्रभू हेच कायम राहतील। त्यामुळे विद्यमान अध्यक्षांकडे जरी अपात्रतेचा खटला गेला तरी सुद्धा काही होणार नाही, यांना अपात्रता व्हावंच लागेल। त्यातल्या त्यात सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय तात्काळ घ्या, लवकरात लवकर घ्या। एक मैं बताना चाहता हूँ, आज सर्वोच्च न्यायालय के माध्यम से जिस तरीके से 3 महत्वपूर्ण निर्णय आए कि पहला निर्णय ऐसा था कि व्हीप का नियुक्ति करने का अधिकार पक्ष प्रमुख जो रहते पार्टी के जो चीफ रहते उनका अधिकार रहते, इसलिए महाराष्ट्र के विधानसभा में शिवसेना उद्धव जी ठाकरे जी ने जो व्हीप की नियुक्ति की थी सुनील प्रभु जी की वो कायम रह चुकी है। और मिंदे गट ने जो नियुक्ति की थी व्हीप के भरत गोगावले उसका हद्दपारी हो चुका है। दूसरी बात ऐसी है, राज्यपाल ने जिस तरीके से गलत नीति अपनाई उसके बारे में सर्वोच्च न्यायालय ने कड़ी शब्द में अपना मत व्यक्त किया है और मुझे भरोसा है भविष्य में पूरे भारत देश में केंद्र शासन नियुक्त ऐसे राज्यपाल अपने पक्षीय गंदी राजनीति नहीं करेंगे, संविधान के माध्यम से काम करेंगे ऐसे मुझे लगता है। और उन्होंने ये भी कहा है कि राज्यपाल पे बैठे हुए आदमी ने पक्ष में क्या चला है उसके ऊपर देखना नहीं चाहिए, संविधान के ऊपर देखने की आवश्यकता है। और इसके लिए राज्यपाल ने लिए हुए सारे के सारे निर्णय सर्वोच्च न्यायालय ने रद्द कर दिए। इसलिए मैं कहना चाहता हूँ महाराष्ट्र के जो मुख्यमंत्री है महाराष्ट्र के तुरंत इस्तीफा उद्धव जी ठाकरे साहब को हम मिलने के लिए जा रहे हैं, लेकिन एक भरोसा है कि न्याय देवता के पास देर होगा लेकिन अंधेर नहीं है। उद्धव साहेबांनी जे नैतिकता म्हणून स्वीकारला राजीनामा दिला, वर्षा सोडला, परंतु आता सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे तर ते पाहिल्यानंतर एक क्षणही शिंदे सरकारला सत्तेवर आणण्याचा काडीचा अधिकार नैतिक अधिकार नाही। जल्दबाजी में दिया गया, अगर नहीं देते तो आज मुख्यमंत्री होते। और ठीक है, लेकिन उनका जिस तरह से खंता अजिबात नाही, खंता अजिबात नाही आहे। आज ज्या पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाने गद्दारांना आणि बेईमान लोकांना धडा शिकवलेला आहे आणि सत्तेचा दुरुपयोग करून इतर राज्यातली सरकार खिळखिळीत करायची हा जो काही केंद्र सरकारने चालू केलेला धंदा आहे पैशाच्या मस्तीमध्ये त्याला चाप बसवण्याचं काम केंद्र सर्वोच्च न्यायालयाने केलेलं आहे। नहीं, खंड तो बिल्कुल नहीं है, लेकिन जिस न्याय के लिए हम लड़ रहे थे
उसे सर्वोच्च न्यायालय ने पूरेपूर न्याय देकर हमें एक बहुत बड़ा आश्वासित किया है और हमें न्याय दिया है। ऐसा है, इस्तीफा जब दिया तभी उनकी स्थिति जो है वो खुद ही बताएंगे, लेकिन इस्तीफा देकर जूम करो ना थोड़ा। अरे ये देखिए मेरे पीछे आगे मानता हूँ। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।